जे संख्येचा गट दिलेला असतो, चार आपल्याला पर्याय दिलेले असतात त्यापैकी एक वेगळा असतो. वर्गीकरण करणे म्हणजे वेगळा पर्याय शोधणे. मग संख्या देत असताना तीन ज्या संख्या असतील ती समसंख्या असतील, एक विषम दिलेली असेल. मग समसंख्येवर आधारित प्रश्न असतात, विषम संख्येवर आधारित प्रश्न असतात, त्यानंतर अपूर्णांकावर आधारित प्रश्न असतात, पूर्णांकावर आधारित प्रश्न असतात, रेषीय संख्या असतील, त्यानंतर विविध अंक असतील, वर्ग संख्या, घन संख्या, घनमूळ, वर्गमूळ, ह्या सगळ्या प्रकारावर आधारित संख्या ह्याच्यामध्ये प्रश्न येऊ शकतात. आणि ह्या संख्येवर आधारित प्रश्न सोडवत असताना तुम्हाला वर्गमूळ पाठ असणे आवश्यक आहे, घनमूळ पाठ असणे आवश्यक आहे. त्यामुळे सगळ्यांनी 1 ते 100 पर्यंत सगळ्या संख्येचे वर्गमूळ पाठ करावे, घनमूळ पाठ करावे, जेणेकरून ह्यावर आधारित प्रश्न आल्यानंतर तुम्हाला सोडवताना ह्या संख्या लवकर सापडतील आणि शोधताना तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही आणि ह्यावर आपण सहज प्रश्न सोडवू शकतो. आता जो तिसरा प्रकार आहे संख्या, संख्येवर ह्या आधारित प्रश्न येत असताना कशा पद्धतीने आले असतात तर ते प्रत्यक्ष उदाहरण बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. याच्यामध्ये आता आपण हे एक उदाहरण बघत आहोत. याच्यामध्ये कुठल्या संख्या दिल्या आहेत? 25, 49, 64 आणि 96. याच्यामध्ये कुठला संबंध आहे, ह्या संख्या कुठल्या आहेत ते आधी आपल्याला शोधायचं असतं. याच्यामध्ये 25 म्हणजे हा 5 वर्ग आहे, म्हणजे ही 25 ही काय आहे, वर्ग संख्या. त्यानंतर 49 हा 7 वर्ग आहे, म्हणजे 49 ही सुद्धा वर्ग संख्या आहे. त्यानंतर 64 हा सुद्धा 8 वर्ग आहे, त्यामुळे 64 ही सुद्धा वर्ग संख्या आहे. आता 96 ही जी संख्या आहे हे कशाचा वर्ग आहे का? नाही. आणि त्यामुळे